नमस्कार मित्रांनो, मी योगेश प्रभू आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत कोकणातली सुप्रसिद्ध अशी रानभाजी, जिचं नाव आहे टाकळ्याची भाजी। तर ही टाकळ्याची भाजी रस्त्याच्या बाजूला किंवा माळरानावर अगदी सहज उगवते। तर आई खास आपल्यासाठी जाऊन या टाकळ्याची भाजी घेऊन आलेली आहे आणि ही बहुगुणी आणि औषधी टाकळ्याची भाजी याची रेसिपी पण दाखवणार आहे। तेव्हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा। आज आम्ही टाकळ्याची भाजी करणार आहोत। ही बघा टाकळ्याची भाजी मी इथून काढून आणली आहे। तर ही टाकळ्याची भाजी मी साफ करते। तर आता तुम्ही बघा, ही त्यांना काढल्यावर अशी पानं तशी मिठी आहेत, पण ही बघा कोवळी आहे तशी भाजी ही। पण अजून काय करणार आहे मी, ह्याची तशी पानं आपण जशी शेगलाच्या भाजीची पानं काढून घेतो की नाही, तशी याची मी पानं काढून घेणार आहे। बघा मी एकदम वरच्या कुऱ्या तशा तोडून आणलेल्या आणि मग ही भाजी काय करणार आहे, धुवून स्वच्छ चिरणार आहे। तर ह्या रानभाजीचं एवढं म्हणजे खूप महत्त्वाची आहे ही। आपण अगदी पावसाच्या सीझनलाच मिळते आणि ह्या सीझनला जेव्हा मिळते ना, त्या आवर्जून आपण खाल्ली पाहिजेत, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं। आणि ज्यांना डायबिटीस आहे किंवा ब्लड प्रेशरचा त्रास होतो आहे अशा लोकांसाठी तर हे खूपच चांगलं। ह्याच्यातनं आपलं शरीरात रक्ताचं जे कॅलेस्ट्रॉल असतं ते सुद्धा ह्याने कमी होतं। तर ही टाकळ्याची भाजी औषधी भाजी म्हणून प्रसिद्ध आहे आणि ती म्हणून त्यासाठी आपण जेव्हा आपल्या मिळते, आणि ही पावसाळ्या सीझनलाच मिळते। जेव्हा पाऊस पडला ना की रुजून येतं। आता हे महिना झाला आहे पाऊस पडला की नाही, तर ही रुजून आलेली भाजी आपल्या जेव्हा उपलब्ध आहे आणि एक महिनाभर आपण खाऊ शकतो। नंतर मग ती जून होते, त्याला फुलं येतात, फळं येतात, मग ती खायला बरी लागत नाही, आंबट लागते। तर आता ही भाजी आपण जशी ह्याची भाजी करतो ना शेवग्याच्या पानांची, तशीच ह्याची भाजी करायची आहे। चविष्ट मी बाकी काय लोक ही चिरायची आणि उकडून टाकतात, तर उकडून न टाकता ही अशीच भाजी मी करणार आहे। तर आता मी पहिल्यांदा साफ करून घेते भाजी ह्या पद्धतीने, कारण काय होतं त्याच्या काठ्या आहेत ना, तेव्हा मला वाटतं त्या जुनच आहे। ते बघा मी अगदी अलगद आहे, बघा अलगद तोडून आणलं होतं, तरी पण त्या काठ्या मिळाल्या तर खाणार नाही मुलं। ह्यासाठी मी असं जशी शेवग्याची भाजी आपण अशी उरबडून घेतो की नाही, तशी मी पानं उरबडून घेऊन मी याची भाजी करणार आहे। नंतर तुम्हाला मी भाजी धुवून घेते, कालच्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे 4-5 वेळा धुवून शेवटी मिठाच्या पाण्यानं धुवून घेणार आहे आणि नंतर निथळत ठेवणार आहे 15-20 मिनटं आणि नंतर चिरणार आहे। बघा ही टायकुळ्याची ना पानं आहे ती, ही अगदी सेम ही टायकुळ्याची पानं सेम ना, जे आपलं शेवगाची पानं तशी दिसतात। बघा शेवग्याची पानं एवढी लहान असतात आणि त्याच्या आतमधल्या रेषा आहेत त्या एकदम स्पष्ट दिसतात, ह्याच्यात दिसत नाहीत। तर ही अशी टायकुळ्याची भाजी मी साफ करून घेतली आहे, 4 वेळा धुवून घेतली। आता मी ह्या पाण्यात ना मीठ टाकणार आहे 1 चमचाभर आणि चांगली ना ती हलवून ती धुवून मी ह्या चाळणीमध्ये हे बघा। म्हणजे काय होतं, आपण आता मी इतकी काढली आहे मुंबईतली, ती आपल्या गावातली कसं ठराविक जागा आपल्याला माहिती असतात ना, इतकी पण चांगल्या जागेवरचीच बघून काढली आहे। तरी पण मनात शंका नको म्हणून काय केलं आहे, हे मिठाच्या पाण्यातनं चांगली अशी आपण धुवून काढायची आणि ह्या चाळणीवर निथळत ठेवणार। काल कसं दाखवलं मेथीची भाजी 15-20 मिनटं त्याचं सगळं पाणी जाईपर्यंत निथळत ठेवणार आहे आणि मग त्याची भाजी आपण चिरायची। जशी शेवग्याची भाजी चिरतो त्याच पद्धतीने मी ही भाजी चिरून घेणार आहे। बघा एकदम स्वच्छ धुवून घेतली आहे। ही भाजी जे आत्ताच आपल्याला मिळते, नंतर कधी म्हणजे उन्हाळ्यात ती मिळत नाहीत, तर पावसाळ्यातच भाजी ही मिळते। बघा हे बघा मी इथं टाकळ्याची भाजी ही चिरायला घेतली आहे। ते बघा अशी ही चाळणीमध्ये ठेवली, गाळत ना सगळं पाणी गेलेलं आहे। आता ही अशी घ्यायची, जास्त नाही थोडीच घ्यायची ही, आणि जशी तुम्हाला मेथीची भाजी दाखवली ना त्याच पद्धतीने ही अशी चिरायची अशी। नंतर चांगल्या मुठी आवळून घेऊन हे पण असं बारीक बारीक चिरायचं। अशी बारीक चिरून घ्यायची ही। या पद्धतीने मी सगळी भाजी चिरून घेते बारीक। आणि हे बघा इथे 3 कांदे घेतले आणि ह्या 4 मिरच्या ह्या पण चिरून घेते आणि मग एकदम तुम्हाला फोडणी कशी करायची ते दाखवते। हे बघा भाजी चिरून घेतली आहे मी। आता कढई ठेवली गॅसवरती, फुल गॅस ठेवला आहे, तापू दे कढई चांगली। आणि हे बघा इथे मग असे आपल्याकडे 3 कांदे चिरून घेतले आहेत, हे छोट्या छोट्या 10 लसणीच्या पाकळ्या छोट्या ठेचून घेतल्या आहेत आणि मग अशा आपल्या 4 मिरच्या ह्या आणि खोबरं
कारण ही जेवढी रानभाजी आहे ओके, चव येण्यासाठी थोडंसं आपण तेल जास्त, लसूण जास्त. आता ही कढई तापू दे, मी याच्यामध्ये तेल घालते. चांगले 2-3 चमचे तेल घेतले. तेल चांगलं तापलं की आपण पहिल्यांदा त्यामध्ये लसूण घालूया. तेल तापायला लागले. आता ही लसूण आपण ठेचून घेतलेली 10-1 पाकळ्या चांगली तेलात परतून घ्यायची आहे. तर त्या लसणीचा सगळा सुवास तेलामध्ये उतरला पाहिजे त्यासाठी. आता ह्या मिरच्या 4 मिरच्या अशा मोठ्या चिरायच्या, म्हणजे आपल्याला काढून टाकायला बरं पडतं. एकदम बारीक चिरली तर लहान मुलांना वगैरे दाता खाल्लं तर तिखट होईल ना, म्हणून अशा मोठ्या चिरल्या आहेत मिरच्या. आता हा कांदा परतून घ्यायचा जरा तेलामध्ये. आणि तो जरा आळायला हवा पटकन म्हणून त्याच्यामध्ये मी मीठ घालते. आता मीठ घातलं तर भाजी घातल्यावर नंतर थोडं मीठ घालणार. जरा भाजी ना झाकण देऊन वाफेवर शिजवायची. पण ह्या भाज्या काय बाकीच्या पालेभाज्यांसारख्या पटकन शिजत नाही ना, रानभाजी आहे ती. म्हणून जर आपण काय करायचं, वर झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करून आपण वाफेवर शिजवायची. 1 मिनिट झालं की परत ढवून घ्यायचं. अशी शिजवायची आहे भाजी. ही चिरलेली भाजी मी या कांद्यावर घालते. जराशी हलवून घ्यायची, म्हणजे काय होईल, कांदा वरती येईल भाजीच्या वरती. सगळ्या भाजीला तेल पण लागेल आपल्या. आणि मग ह्याच्यावर जरासं मीठ टाकणार, अर्धा चमचा, आणि झाकण लावून ठेवून देणार आहे. काय होईल, जरा मंद गॅसवर ठेवून देणार आहे. आणि ही भाजी पण आळेल सुद्धा थोडीशी, हे बघा. आणि गॅस पण मीडियम ठेवते. झाकण ठेवलं. आता 1 मिनिट झालं आहे बघा. सुंदर भाजी आता काय कशी, जरा कलर पण बदलला आहे बघा. अगदी शेवग्याच्या पानाची भाजीचा रंग आला आहे बघा. मला शेवग्याची पानाची भाजी सर्व दाखवणार आहे बघा. त्याचा हा भाजीचा आता उग्र एक वास येत होता मग अशी चिरते वेळी, साफ करते वेळी, पण तो वास तो गेला आहे. आणि आता एक सुंदर असा वेगळा शिजल्यावर कसा येतो तसा भाजीचा सुवास यायला लागला आहे. तर आता ही भाजी काय आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही, कारण पहा तशी भाजी कोवळीच होती पानही बघा. तर ह्याला ना खोबऱ्याचं तेल असतं, आणखीन त्याला चव आली असती. पण माझ्याकडे खोबऱ्याचं तेल नाही आहे. मी थोडंसं पॅरेशूटचं तेल घालणार आहे. हे प्युअर हे खोबऱ्याचं तर पॅरेशूटचं आहे, पण प्युअर जे आम्ही घाण्यावरचं आणतो, मागच्या तुम्हाला दाखवलं, तर संपलं आहे तेल माझ्याकडचं. थोडंसं मी कडेने ह्याचा एक वेगळा सुगंध येतो आहे खोबरेल तेलाचा. तर आणखीन 1 मिनिट मी असं झाकण लावून वरती झाकण ठेवून मी याला वाफ देणार आहे. नंतर खोबरं घातलं की आपली भाजी तयार होईल. तर बघा हे खोबरं मी घालणार आहे, त्याच्यात मी ठेवलं हे खोबरं. तोपर्यंत आता 1 मिनिटसाठी आपण ही भाजी अशी झाकून ठेवूया. आता 1 मिनिट झालं आहे बघा. भाजी आपली पूर्ण तयार झालेली आहे. खोबरेल तेल घातल्यामुळे त्याचा एक खोबरेल तेलाचा एक सुंदर असा सुवास येतो भाजीला म्हणलं ना. आणि भाजी आपली शिजून पण झालेली आहे. कलर बघा ती आलेला आहे, हे बघा शिजली चांगली, शेवग्याच्या पानाची शिजली. आता मी हे खोबरं घालते, मीठ झालेलं आहे घालून, मगाशी घातलं तेच. आता हे खोबरं घातलं आहे, चांगलं ढवळून घेते की आपली भाजी ही खायला तयार झाली आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला जर भाजी कुठे उपलब्ध झाली, मुंबईत असेल तर, गावाला काय उपलब्ध होतेच, पण मुंबईत असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करून बघा. उकळून टाकायची, सरळ आपण शेवग्याची भाजी करतो किंवा इतर पालेभाज्या करतो त्या पद्धतीने ही भाजी करायची. पण पानं तिची कोवळी असली पाहिजेत, मात्र कोवळी असली ना की छान लागतात पानं.
आणि जर कोवळी नसतील तर मग थोडंसं आंबटपणा येतो, म्हणून ती भाजी उकळून टाकतात. जून असेल भाजी ना तर ती भाजी उकळून टाकतात, पण ही भाजी काय उकळून टाकण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे आपली ही टाकळ्याची भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता किंवा आपण अशी भातावर खाऊ शकतो. आणि ही औषधी भाजी आहे आणि म्हणून ती आपण आता जोपर्यंत ती आपल्याला मिळते तोपर्यंत 2-3दा खायला हवी. मी त्यातनं आपल्याला जे आवश्यक घटक जे आहेत ते आपल्या सगळे फायबर वगैरे आहे, नंतर कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी ही अगदी चांगली भाजी आहे. तर तुम्ही अशी भाजी करून बघा. खूप चांगली झाली आहे टाकळ्याची. अरे बघ, खाऊन बघा. तू बघ खाऊन कशी झाली ते सांग. छान झाली आहे, एकदम मस्त. तुम्ही अशीच बनवायचास ना आधी? हा? आधी अशीच बनवायचास? हो, अशी बनवायची.